Welcome all of you. Once again, I am back with a new video. And our today's video is about indirect speech of imperative sentence. अज्ञार्थी वाक्याचे अप्रत्यक्ष कथन कसे करावे या संदर्भाने आज आपण आपल्या व्हिडिओ मध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी प्रशांत मगदूम या माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अज्ञार्थी वाक्याचे अप्रत्यक्ष कथन म्हणजेच इनडायरेक्ट कसे करावे या संदर्भाने असणारे काही नियम आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर काही उदाहरणांच्या सहाय्याने हे नियम समजावून घेणार आहोत. काही नियम. पहिला नियम आहे प्रथम दिलेल्या वाक्यातील सेड किंवा सेड टू चे वाक्याच्या अर्थानुसार टोल्ड किंवा रिक्वेस्टेड ऍडवाइज्ड आस्क्ड ऑर्डर करावे. पुढील नियम. जर दिलेले अज्ञार्थी वाक्य होकारार्थी असेल तर टू आणि नकारार्थी असेल तर नॉट टू ने रिपोर्टिंग वर्ब व रिपोर्टेड स्पीच जोडावेत. म्हणजे या ठिकाणी टू आणि नॉट टू हे दोन शब्द वाक्य होकारार्थी असेल तर किंवा नकारार्थी असेल तर कंजंक्शन म्हणून काम करतात. पुढील नियम. अज्ञार्थी वाक्याचे इनडायरेक्ट करताना वाक्यातील सर्वनाम क्रियापद काळ व इतर बदल दिलेल्या नियमानुसार करावेत. हे नियम कोणते आहेत तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते नियम यांचा व्हिडिओ पाहू शकता. आपण जो डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच मध्ये व्हिडिओचा पहिला भाग बघितलेला होता ज्याच्यामध्ये आपण हे सर्व बदल पाहिलेले आहे. वाक्यातील विरामचिन्हे काढून टाकून शेवटी पूर्ण विराम द्यावा. काही उदाहरणं पाहू म्हणजे आपल्या लक्षात येईल. मिसेस श्रीवास्तव सेड टेल हिम टू कम अँड सी मी टुमारो. मिसेस श्रीवास्तव सेड चे टोल्ड केले. दिलेले वाक्य अज्ञार्थी आहे. क्रियापदाने वाक्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यावरून आपण ओळखलं की हे वाक्य अज्ञार्थी आहे आणि म्हणून टू न जोडलं. वाक्य होकारार्थी आहे. टेल हिम टू कम अँड सी मी कुणासाठी आलेला आहे तर ते आलेलं आहे मिसेस श्रीवास्तवसाठी आणि म्हणून आपण त्याच्या बदली हर हे वापरलं. त्यानंतर टुमारोचा बदल केला द नेक्स्ट डे. वाक्य आपलं तयार झालं. मिसेस श्रीवास्तव टोल्ड टू टेल हिम टू कम अँड सी हर द नेक्स्ट डे. पुढील एक उदाहरण पाहू. द प्राइस्ट सेड ब्रिंग द ब्राइड. द प्राइस्ट सेड चे ऑर्डर केले. वाक्य होकारार्थी आहे आणि म्हणून टू ने जोडले. ब्रिंग द ब्राइड असं वाक्य तयार झालं. पुढील उदाहरण. द टीचर सेड टू भोली कॉमा इन टू डबल इनवर्टेड कॉमा पुट द फियर आउट ऑफ युअर हर्ट अँड यू विल बी एबल टू स्पीक लाईक एव्हरी वन एल्स. द टीचर सेड टू चे टोल्ड केले. भोली वाक्य होकारार्थी आहे आणि म्हणून वाक्य टू न जोडलं. पुट द फियर आउट ऑफ युअर कुणासाठी आलेला आहे. भोलीसाठी आलेला आहे आणि म्हणून त्याचा बदल केला हर. हर अँड यू हे सर्व नाम कुणासाठी आलेलं आहे तर पुन्हा भोलीसाठी आलेलं आहे म्हणून यू चा बदल शी. विल चा बदल वुड. बी एबल टू स्पीक लाईक एव्हरी वन एल्स. वाक्य असं तयार झालं. द टीचर टोल्ड भोली टू पुट द फियर आउट ऑफ हर हर्ट अँड शी वुड बी एबल टू स्पीक लाईक एव्हरी वन एल्स. पुढील उदाहरण. राहुल सेड डोंट गो सो फास्ट. राहुल सेड चे टोल्ड केले. वाक्य नकारार्थी आहे आणि म्हणून नॉट टू ने जोडले. गो सो फास्ट. रायटर सेड डोंट यूज आयव्हरी अँड अदर वाईल्ड लाईफ प्रोडक्ट. रायटर सेड वाक्य नकारार्थी आहे आणि म्हणून नॉट टू ने जोडले. नॉट टू यूज आयव्हरी अँड अदर वाईल्ड लाईफ प्रोडक्ट. पुढील एक उदाहरण पाहूया. रामलाल टोल्ड हिज वाईफ कॉमा इन टू डबल इन्वर्टेड कॉमा लेट हर वियर सम डिसेंट क्लॉथ्स टुडे.
रामलाल टोल्ड हिज वाइफ, वाक्य होकारार्थी आहे आणि म्हणून टू ने जोडले. टू लेट हर वियर सम डिसेंट क्लॉथ्स, टुडेचा बदल दॅट डे केला. ही सेड लेट माय आयलिड्स नेवर गेट ड्राय, ही सेड टू लेट मायचा बदल हिज आयलिड्स नेवर गेट ड्राय, असं वाक्य तयार झालं. अज्ञार्थी वाक्याचे इनडायरेक्ट करताना दॅट हे कंजंक्शन कधीही वापरत नाहीत. आपण सुरुवातीच्या नियमांमध्ये पाहिले अज्ञार्थी वाक्यामध्ये होकारार्थी नकारार्थी असे दोन प्रकार आहेत. यामध्ये होकारार्थी असेल तर टू हे कंजंक्शन वापरतात, नकारार्थी वाक्य असेल तर नॉट टू हे कंजंक्शन वापरतात. परंतु याला काही अपवाद आहेत आणि ते अपवाद कोणते तर लेट्स ने सुरू होणारे वाक्य. प्रथम दिलेल्या वाक्यामध्ये म्हणजे लेट्सच्या वाक्यामध्ये सेडचे सजेस्टेड आणि सेड टूचे सजेस्टेड टू करावे. दुसरा नियम लेट्सने सुरू होणाऱ्या वाक्याचे इनडायरेक्ट करताना दॅट हे कंजंक्शन वापरतात. आणि पुढील वाक्याची रचना दे शूडने करून पुढे मूळ क्रियापद व त्यापुढील भाग लिहून योग्य तो बदल करून वाक्य पूर्ण करतात. काही उदाहरणं पाहू म्हणजे आपल्या लक्षात येईल. दे सेड लेट्स ड्रॉ अ पिक्चर ऑन द वॉल, वाक्य दे सजेस्टेड, वाक्य दॅट ने जोडले दॅट. दे शूड न वाक्याची सुरुवात झाली दे शूड, क्रियापद ड्रॉ अ पिक्चर ऑन द वॉल असं वाक्य तयार झालं. पुढील एक वाक्य पाहू. द रायटर सेड टू पीपल लेट्स नॉट फॉरगेट द इम्पॉर्टन्स ऑफ बर्ड्स, द रायटर सेड टू चे सजेस्टेड टू केले, पीपल वाक्य दॅट ने जोडले, त्यानंतर दे या ठिकाणी वाक्य नकारार्थी आहे आणि म्हणून शूडच्या बरोबर नॉट वापरलं. दे शूड नॉट फॉरगेट द इम्पॉर्टन्स ऑफ बर्ड्स. अशा प्रकारे आज आपण इम्पिरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच अज्ञार्थी वाक्याचे इनडायरेक्ट कसे करावे या संदर्भाने माहिती घेतली. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह ज्यामध्ये आपण इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सचे इनडायरेक्ट कसे करावेत या संदर्भाने माहिती घेणार आहोत. थँक्यू.